नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत इयत्ता 8वी विषय इंग्लिश 1.2 androcles अँड द लॉयन याचा इंग्लिश वर्कशॉप. तर चला विद्यार्थी मित्रांनो सुरू करूया. क्वेश्चन 1. मॅच द फ्रेजेस इन कॉलम A विथ देअर मिनिंग इन कॉलम B. इथं मी डायरेक्टली आन्सर दिलेले आहेत. तर आन्सर बघा. फर्स्ट, लुकिंग आउट फॉर. आन्सर आहे सी, ट्राईंग टू सर्च फॉर. 2, फेस टू फेस. आन्सर आहे एफ, इन फ्रंट ऑफ इच अदर. 3, समन अप करेज. ई आन्सर आहे ट्राय टू बी ब्रेव. 4, रेज मेल्टेड. आन्सर ए, अँगर वॅनिश्ड. 5, be moved by. Answer D, feel with soft feelings. Question number B. Read the following sentences from the story. 1. They were bound by law to obey their master. म्हणजे बघा इथं अंडरलाईन केलेल्या शब्दाचा काय अर्थ आहे तो आपल्याला इथं सांगायचा आहे. आणि खाली बघा 3 अर्थ दिलेले आहेत. त्या अर्थानुसार आपल्याला ABC ऑप्शन राईट चूज करायचा आहे. तर सेकंड बघा सेंटेन्स आहे द काइंड मॅन बाउंड अप द लॉयन्स इंज्युअर्ड पॉ. आणि थर्ड आहे द लॉयन्स बाउंडेड टुवर्ड्स अँड्रोक्लिस अगेन. द वर्ड बाउंड कॅरीज 3 डिफरंट मिनिंग इन इच ऑफ द सेंटेन्सेस. तर तिघी सेंटेन्समध्ये तिघींची मिनिंग आहे. तर ए आहे रश फॉरवर्ड, बी आहे फोर्स टू फॉलो आणि सी आहे टाय अप. तर बघा फर्स्ट सेंटेन्सचा आन्सर आहे बी, फोर्स टू फॉलो. सेकंड सेंटेन्सचे आन्सर आहे सेकंड सेंटेन्सचे आन्सर आहे ऑप्शन सी, टाईड अप. आणि थर्ड सेंटेन्सचा आन्सर आहे ऑप्शन ए, रश फॉरवर्ड. नेक्स्ट क्वेश्चन सी. नाऊ ट्रान्सलेट इच ऑफ द 3 सेंटेन्सेस इन टू युअर मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन. म्हणजे वरती जे 3 सेंटेन्सेस दिले त्यांना आपल्याला आपल्या मातृभाषेमध्ये लिहायचं आहे. तर बघा पहिलं, त्यांना त्याच्या मालकाचे नियम पाळणे कायद्याने बंधनकारक आहे. 2, त्या दयाळू माणसाने सिंहाचा जखमी पंजा घट्ट बांधला. 3, सिंहाने अँड्रोक्लसकडे पुन्हा झेप घेतली. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 2A. फाइंड फ्रॉम द स्टोरी द अँटोनिम्स अपोजिट वर्ड्स ऑफ द फॉलोइंग. म्हणजे खालील शब्द दिले त्यांचे विरुद्धार्थी शब्द आपल्याला लिहायचे आहेत. फर्स्ट आहे काइंड, क्रुएल. सेकंड, पुअर, वेल्दी. थर्ड, स्लेव, मास्टर. फोर्थ, हाय, लो. फिफ्थ, पनिशमेंट, रिवार्ड. 6, अनबाउंड, बाउंड. 7, टेंडर, टफ. 8, हॅपी, अनहॅपी. नेक्स्ट बी. फाइंड फ्रॉम द स्टोरी 5 वर्ड्स दॅट डिस्क्राईब द साऊंड मेड बाय द लॉयन. म्हणजे आपल्याला या स्टोरीमधून अँड्रोक्लसच्या स्टोरीमधून असे 5 शब्द शोधायचे आहे की जे काहीतरी सिंहाने काढलेले आवाज आहेत. जसं आन्सर मोन, रोअर, व्हिम्पर्ड, बाउंड, पर, ग्राउल. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 3. राईट द रिॲक्शन दॅट फॉलो द ॲक्शन गिवन बिलो. म्हणजे खालील काही सेंटेन्सेस दिले आहे, त्या सेंटेन्सेसमध्ये जे घडलं आहे त्याची रिॲक्शन काय आहे ते आपल्याला इथं लिहायची आहे. आणि रिॲक्शन ग्रीन कलरने तुम्हाला आन्सर दिलेला आहे मी लिहून. ठीक आहे. तर बघा ऑप्शन बघा ए क्वेश्चन आहे अँड्रोक्लस डिड नॉट लाईक हिज क्रुएल मास्टर, सो ही फेल्ट death was better than serving such a master and he escaped from the clutches of his cruel master. B. The lion looked at Androcles piteously. So Androcles paused and then he moved very cautiously toward the lion and saw that the lion's paw was wounded, sore and swollen. C. Androcles bandaged the lion's injured paw. So the lion licked his arm as if to show gratitude, which surprised and wondered Androcles. D. The hungry ferocious lion was released into the arena. So
Answer. Androcles was filled with fear, but he showed he was not afraid. E. The lion reached Androcles and then it moved slowly forward. All its rage seemed to have melted and it recognized its friend. F. The emperor asked Androcles what other reward he would like so. He replied that he did not want anything for himself, but he wanted the lion to be set free too. Question number 4. Write in your own words 3 to 4 sentences about the following. म्हणजे खालील प्रश्नांची आपल्याला 3 ते 4 वाक्यामध्ये उत्तरे लिहायची आहे स्वतःच्या शब्दांमध्ये. 1. द कंडिशन ऑफ स्लेव्स इन एन्शियंट रोम. म्हणजे प्राचीन रोममध्ये गुलामांची काय परिस्थिती होती. आन्सर. स्लेव्हरी इज एन्शियंट रोम प्लेड ॲन इम्पॉर्टंट रोल इन सोसायटी अँड द इकॉनॉमी. बिसाइड्स mutual labor, slaves perform many domestic services and might be employed at high skilled jobs. Accountants and physicians were often slaves. Greek slaves in particular used to be highly educated. Unskilled slaves work on farms, in mines and at mills. Their living conditions were miserable and their lives short. Next, 2. Qualities of Androcles. अँड्रोक्लसच्या क्वालिटी कोणकोणत्या होत्या ते आपल्याला सांगायचे आहे. आन्सर. आय थिंक अँड्रोक्लस वॉज अ व्हेरी काइंड मॅन. सो व्हेन ही सॉ द लॉयन इन पेन ही डिड नॉट थिंक अबाउट हिज लाईफ व्हेरॅज ही थॉट अबाउट द लॉयन्स डिस्ट्रेस अँड ट्राईड टू हेल्प हिम. ही वॉज काइंड, कोऑपरेटिव्ह, अंडरस्टँडिंग, सेन्सिटिव्ह, ब्रेव, courageous and friendly by nature. Next 3. Even wild animals can be our friends. म्हणजे जंगली जनावरे सुद्धा आपले मित्र असू शकतात का? Answer. Yes. Even wild animals can be our friends because they have also feelings and emotions. If we help them, definitely they will not be cruel with us. They know how to give reaction to our action. If we treat them cruelly, definitely they will be cruel with us. And if we treat them friendly and affectionately, they can be our friends. 5th, narrate to your class any short story about kindness to animals or how animals can be kind of humans. Write down the story in your notebook. Give it a title of your own. म्हणजे आपल्याला इथं कथा लिहायची आहे आणि त्या कथेला इथं शीर्षक द्यायचं आहे. कोणती कथा? तर शॉर्ट स्टोरी अबाउट काइंडनेस टू ॲनिमल्स. म्हणजे प्राण्यांप्रती दया पाहिजे आपल्या मनामध्ये आणि प्राणी पण आपल्यावरती कशी दया दाखवतात ते आपल्याला इथं सांगायचं आहे. तर बघा आन्सर आहे फेथफुल डॉग. टायटल आपण दिलेलं आहे फेथफुल डॉग म्हणजे इमानदार कुत्रा किंवा विश्वासपात्र कुत्रा. Moti was a dog living with Pintu's family. It was kind and loving to all the family members. One day, Pintu's wife was working in a backyard and Moti was sitting nearby and watching over her child in the cradle. When Pintu came back from his work, he saw the baby's cradle turned upside down and blood everywhere. He saw Moti lying quietly with blood on his mouth and body. He got so angry that he picked up an axe and hit Moti. The poor faithful dog cried out in pain and died. His wife ran inside. When she heard Moti's loud cries, she rushed to the cradle and lifted her little son, who was perfectly safe and sleeping peacefully. Then she saw a death snake lying nearby. Pintu came forward and realized that his dog had fought and killed the snake to save the baby. He realized his mistake, that he had killed his loyal dog without thinking. Next question. आता लँग्वेज स्टडीचे काही क्वेश्चन आहेत बघा. ऑक्झिलरी वर्ब. अंडरलाईन द ऑक्झिलरी वर्ब्स इन द फॉलोइंग सेंटेन्सेस. असा हा प्रश्न आपल्याला लँग्वेज स्टडीमध्ये विचारला की ऑक्झिलरी वर्बला अंडरलाईन करायची. तर मी इथं अंडरलाईन करून तुम्हाला डायरेक्ट दिलेले आहे बघा. 1. वी हॅव अ हॉलिडे टुमारो. तर यामध्ये हॅव हा
ऑक्झिलरी वर्ब आहे. सेकंड, रीना इज इंज्युअर्ड बॅडली, तर यामध्ये इज आहे. 3, यू मस्ट विअर क्लीन क्लोथ्स. नंतर 4th आहे, शी शुड टॉक पोलाइटली. 5, दे डिड नॉट हेल्प मी. 6, अ बिग थॉर्न हॅड पियर्स्ड द लॉयन्स टो. 7, द लॉयन वॉज केज्ड. 8, androcles did not like his master. 9, they could not leave him. 10, he would no longer be a slave. 11, the slaves were forced to work. 12, we should show kindness to animals. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे इथं 1.2 androcles and the lion या आपल्या लेसनचा इंग्लिश वर्कशॉप इथं समाप्त झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला जर हा इंग्लिश वर्कशॉप आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा. तर भेटूया विद्यार्थी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.